नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, 2 दिवसापूर्वी भारताचं आपलं चंद्रयान-3 चंद्रावर पोहोचलं। त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे काल मी एक विनोदी मालवणी कविता टाकली होती चॅनलला, चंद्रार हनीमून। ते कल्पना सुचली होती की प्रेमिकांना प्रेमी म्हणतात की चंद्र हातात आणून देईन। ती एक कल्पना केली आणि ती कविता लिहिली होती। पण आज आमचे जे काही कवींचे किंवा साहित्यिकांचे समूह आहेत, व्हॉट्सअप समूह, त्यात काव्यनिदान म्हणून समूह आहे, त्यात विषय दिला होता चंद्रावर तिरंगा। त्यामुळे त्या विषयाला अनुसरून ही कविता झाली आणि म्हणून मी आज लगेचच सादर करतोय, कारण तो विषय नंतर जुना होणार आहे। नवीन विषय असतो, चालू असते, चर्चा असते, तेव्हा त्यात मजा असते। तर म्हणूनही लगेचच कविता सादर करतोय। कवितेचे शीर्षक आहे रोवला तिरंगा चंद्रावर। रोवला तिरंगा चंद्रावर। चंद्र नबी दूर दरी आवडतो साऱ्यांना। चंद्र नबी दूर दरी आवडतो साऱ्यांना, बालपणी वाटे तोच भेटवेल कधी पर्यांना। बालपणी वाटे तोच भेटवेल कधी पर्यांना। आकर्षण फार त्याचे कवी लेखक नि प्रेमिकांना। आकर्षण फार त्याचे कवी लेखक नि प्रेमिकांना। गाणी नाटक सिनेमात सतत भेटे तो रसिक जना। गाणी नाटक सिनेमात सतत भेटे तो रसिक जना। शंकराच्या जटेत तो गणपतीच्या कथेतही, वेदशास्त्र पुराणासवे बाळांच्या गोष्टीतही। शंकराच्या जटेत तो गणपतीच्या कथेतही, वेद शास्त्रे पुराणे यांच्यासह बाळाच्याही गोष्टीतही। शीतल आणि सौंदर्याने, चंद्राच्या शीतल आणि सौंदर्याने जगाला त्याने वेडावले। शीतल आणि सौंदर्याने जगाला त्याने वेडावले, त्याला जवळून पाहायचे देशोदेशांनी ठरवले। शीतल आणि सौंदर्याने जगाला त्याने वेडावले, त्याला जवळून पाहायचे देशादेशांनी ठरवले। अमेरिका रशिया नि चीनने आपली याने धाडली चंद्रावर। अमेरिका रशिया नि चीनने याने धाडली चंद्रावर। संशोधक शास्त्रज्ञांच्या भारताने मोहीम घेतली मनावर। एकदा आलेल्या अपयशाने, आपलं पहिले चंद्रयान चंद्राच्या कक्षेत जाऊन अयशस्वी झालं होतं, काहीतरी बिघाड झाला होता 2 वर्ष, तुम्हाला आठवत असेल। एकदा आलेल्या अपयशाने कसा खचेल देश भगीरथांचा। आपला देश हा ऋषीमुनींचा, भगीरथांचा आहे। अथक प्रयत्न केले की भगीरथ प्रयत्न असं म्हणतात। भगीरथाने पृथ्वीवरून गंगा स्वर्गावर गंगा पृथ्वीवर आणली, हे सगळ्यांना माहिती आहे। एकदा आलेल्या अपयशाने कसा खचेल देश भगीरथांचा, अथक प्रयत्नाने यश मिळवले मनोदय पूर्ण केला देशवासियांचा। चंद्रावर तिरंगा फडकवणे स्वप्न होते भारतवासियांचे। चंद्रावर तिरंगा फडकवणे स्वप्न होते भारतवासियांचे। लिलया पूर्ण केले स्वप्न आमचे। आभार मानू साऱ्या संशोधकांचे। जय हिंद। मित्रांनो, ही कविता आवडली, लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा। कोण चॅनलला नवीन असेल किंवा जुना कोण राहिला असेल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा। आता परत आपण भेटू रक्षाबंधन दिवशी। जय हिंद।